वाटली डाळ ही ना प्रसादासाठी केली जाते. बहुतेक गणपतीत किंवा गौरी गणपती असतील तेव्हा ती आज मी तुम्हाला दाखवते. ही साधारण 2 वाटी डाळ आहे. 6 तास भिजवली आहे. ही डाळ आता आपण वाटून घेऊया. आपली डाळ वाटून झाली आहे. आता आपण गॅस चालू करू. पॅन थोडं गरम झालंय. तेल टाकूया आपण. डाळीला थोडं जास्त तेल लागतं. तेल गरम झालंय आपलं. त्यामध्ये आपण मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली आहे. त्यामध्ये मी हिंग टाकते. ही हिरवी मिरची आणि जिरा आहे, क्रश करून घेतलंय. हळद, हे कढीपत्ता, आता ही आपण वाटली डाळ यामध्ये टाकून घेऊ. ती खाली लागणार नाही ना, याची काळजी घ्यायची. सारखं परतवत राहावं लागणार आहे त्याला. यामध्ये ना आपल्याला थोडी साखर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ, थोडासा पाण्याचा हबका मारणार आहे. आता जरा 5 मिनिटं मी झाकण ठेवते. गॅस स्लो करते. बघूया आपली प्रसादाची डाळ झाली आहे का. एकदम छान झाली आहे. आता आपण त्यात कोथिंबीर आणि खोबरं हे टाकूया. ओलं खोबरं, आणि कोथिंबीर. आपली प्रसादाची वाटली डाळ तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन रेसिपी करण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी.